नमस्कार मंडळी, गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज आम्ही मस्तपैकी फिरायला जातो आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यातील हे गाव आहे. साधारण संगमेश्वरच्या मागे तुरळ फाटा आहे आणि तिथून आत गेल्यानंतर कुंभारखाणी खुर्द भोजनेवाडी असं त्याचं नाव आहे आणि तिथं आम्ही चाललो आहे. तुम्ही बघू शकता आम्ही आलेलो आहोत आणि हा परिसर मस्त काजूच्या झाडांनी भरलेला आहे आणि रस्त्याने येताना सुद्धा खूप मस्त काजूची झाडे होती. हे तुम्ही घर जे बघताय ते ललिता भोजने यांचं आहे आणि त्यांच्या इथे आम्ही आलेलो आहोत आणि आता आम्ही चुलीवरचं वडे आणि चिकन करणार आहोत. चला, मैत्रिणींनी तयारीला सुरुवात केलेली आहे. इथं खोबरे किसायला बसलेली आहे माझी मैत्रीण. चिकन आहे, सर्व साहित्य आम्ही इथं घेतलेलं आहे. मस्त निसर्गाच्या सानिध्यात इथं चूल मांडलेली आहे. चूल अजून पेटवायची आहे. फाटी गोळा केलेली आहेत. छान मस्त निसर्ग आहे. काजूची झाडे आहेत, हे बघू शकता तुम्ही. काजू याला लागलेले आहेत आणि अशा या निसर्गरम्य वातावरणात जेवण करण्याची मजा काही औरच आहे. चिकन बनवायचं आहे आणि त्याच्यासाठी मस्तपैकी कांदाही चिरून झालेला आहे आणि खोबरंही किसून झालेलं आहे आणि आता आपण मस्तपैकी चूल पेटवून वाटण तयार करायला घेणार आहोत. चूल खूप छान पेटलेली आहे आणि आता कढई ठेवलेली आहे. याच्यावरती आता मी सुरुवातीला खोबरं भाजून घेणार आहे. वारा खूप सुटलेला आहे पण या वाऱ्याच्या साथीने आम्ही हे जेवण करणार आहोत. खूप मजा येते. मंडळी, तुम्ही असं कधीतरी निसर्गाच्या सानिध्यात जेवण केलेलं असेलच, नसेल कले तर करून बघा. खोबरं भाजून घेऊया. साधारण आम्ही 1 किलो चिकन आणलेलं आहे आणि आता त्याच्यासाठी हे खोबरं घेतलेलं आहे. खोबरं आता भाजून झालेलं आहे. तर माझ्याबरोबर आलेल्या मैत्रिणी उज्ज्वला चौधरी आणि सुनीता करंजकर या आहेत. सुनीता करंजकर यांचं हे माहेर आहे आणि त्यांच्या माहेरी आम्ही मस्तपैकी असं छान निसर्गाच्या सानिध्यात हे जेवण करतो आहे. आता मी कांदा छान पोळून घेते आहे. चुलीवरचं जेवण करायला खूप मजा येते. माझी मैत्रीण सुनीता करंजकर यांची आई आहे, तीही आम्हाला मदतीला लागलेली आहे. आमचे रिक्षेवाले पालशेतकर भाऊजी इथं आलेले आहेत. त्यांनाही जरा काहीतरी मदत करायची आहे म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही जरा कांदा पोळून घ्या. पालशेतकर भाऊजी छान कांदा पोळून घेत आहेत. खरोखर निसर्गाच्या वातावरणात एक मस्त अशी ताकद असते की त्यामुळे आपल्याला काहीतरी करायला असं एक छान बळ मिळत असतं. कांदा आता पोळून झालेला आहे आणि आता हा मी कांदा काढून घेते. वड्याचं पीठही आमचं मळून तयार होतं आहे. सर्व काही चुलीवरच करायचं ठरवलेलं आहे. वारा आहे त्याच्यामुळे वडे होतील की नाही ही पण शंका आहे, पण आम्ही करण्याचा प्रयत्न करणारच आहोत. आज चुलीवरचंच खायचं असा आमचा आग्रह आहे. आज आम्ही पाट्यावरचं वाटतो आहे आणि आलं लसूण पेस्ट वाटायला घेतलेली आहे. झालेलीच आहे जवळजवळ आलं लसूण पेस्ट. जोरच आला आहे माझ्या मैत्रिणीला एकदम. बऱ्याच दिवसांनी पाट्यावर बसल्यामुळे असेल कदाचित. वा, छान मस्त बारीक वाटून झालेली आहे. आलं लसूण पेस्ट आपली तयार झालेली आहे. त्यामुळे मी आता चिकन फोडणीला घालायला घेते. पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता तेल तापवत ठेवलेलं आहे. ही सुनीता करंजकर यांच्या भावाची सून आहे आणि मस्तपैकी पाट्यावर वाटायला बसलेली आहे. तिलाही आवड निर्माण झाली आहे पाट्यावर वाटायची. तशा आता दोघी तिघी वाटणारच आहेत कारण वाटण खूप आहे आणि हात दुखून येतो पाट्यावर वाटताना. सवय नसल्यामुळे हात दुखून येतो पण हौसेला मोल नाही. त्याप्रमाणे प्रत्येकाने आपली हौस इथं पाट्यावर वाटायची पूर्ण करून घेतलेली आहे. मी इथं फोडणी करून घेतलेली आहे. तमालपत्र, हिंग, लसूण असं फोडणीला घातलेलं आहे. कांदा, टोमॅटो फोडणीला घातलेला आहे. 1 किलो चिकन आहे त्याप्रमाणे 1 वाटी कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे.
परतून घेणार आहोत. मे महिन्याचे दिवस आहेत, अतिशय गरमीचे दिवस आहेत आणि इथं मात्र अजिबात गरमी जाणवत नाही, कारण खूप वारा आहे आणि या वाऱ्यामध्ये खूप करायला उत्साह येतोय. हिंग घालून घेतला आहे. कांदाही छान आता पोळत आलेला आहे. कांदा टोमॅटो छान पोळून झालेला आहे आणि आता चिकन घालून घेणार आहोत. चिकनला फक्त मी आलं लसूण पेस्ट थोडी 1-2 चमचे आणि हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं. आता याच्यामध्ये चिकन घालून घेणार आहोत. चिकन चांगलं परतून घेऊन त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट जे वाटलेलं आहे ते मी घालणार आहे आणि ते पुन्हा छान परतून घेऊन त्याच्यावर झाकण ठेवून साधारण 15 ते 20 मिनिट छान शिजवून घेणार आहे. मंडळी, चुलीवर तुम्ही आत्तापर्यंत कधी चिकन किंवा मटण शिजवून खाल्लेलं असेलच, तुम्हाला त्यामुळे टेस्ट माहिती असेल की चुलीची एक छान वेगळी मस्त खरपूस अशी टेस्ट येते. अगदीच म्हणजे अगदीच वेगळी टेस्ट लागते. त्यामुळे बरेच जण चुलीवरचं मटण खायला उत्सुक असतात, मटण किंवा चिकन खायला. 15 मिनटं झालेली आहेत आणि झाकण मी काढून घेतलेलं आहे. मस्त आलं लसूण पेस्ट त्याच्यामध्ये मुरलेली आहे. आता पाट्यावरचं पण वाटण जवळजवळ वाटून झालेलं आहे. अर्धा अधिक तरी वाटून झालेलं आहे. एक 10 ते 15 मिनटात वाटण तयार होईलच. तोपर्यंत मी बाकीचे मसाले याच्यामध्ये घालते. हळद, तिखट हे मसाले घातल्यानंतर चिकन छान परतून घेणार आहे. पातेल्याला असं बाहेरून लेवण लावलेलं आहे, ज्यामुळे पातेलं जरी काळं पडलं बाहेरून तरी घासल्यानंतर ते पातेलं पुन्हा स्वच्छ लगेच होतं. याच्यासाठी ते लेवण लावावं लागतं. आता आमच्या ताई वाटायला बसलेल्या आहेत. दोघींचे वाटून वाटून हात दुखलेले आहेत. जवळजवळ वाटण होत आलेलं आहे. पाट्यावर वाटायला खूप वेळ जातो, पण पाट्यावरची जी अस्सल टेस्ट आहे ती मात्र अगदी जबरदस्त आहे. वाटण आता वाटून झालेलं आहे आणि आता मी हे चिकनला वाटण लावते. जरुरीनुसार पाणी घातलेलं आहे. पाट्यावरचं सुद्धा पाणी आम्ही काढून घेणार आहोत आणि ते याच्यामध्ये घालणार आहोत. वाटण घालून छान मिक्स करून घेते चिकन. पाट्यावरचं आता पाणी काढून झालेलं आहे, तेही आम्ही आता यात घालणार आहोत आणि जरुरीपुरतं पाणी वाढवणार आहोत. आधी सुरुवातीला मी याच्यामध्ये अर्धं वाटण घातलं होतं आणि आता पुन्हा मी त्याच्यामध्ये उरलेलं वाटण घालणार आहे. आणि आता आम्हाला जेवढं हवं आहे तेवढं मी पाणी याच्यामध्ये घालून घेते आणि छान चिकन सर्व मिक्स करून घेते. वाऱ्यामुळे चुलीचा जाळ जरा कमी होतोय. मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता आपलं चिकन आपण शिजवून घेणार आहोत. वड्याचं पीठही भिजवून छान 2 तास झालेले आहेत आणि आता चिकन झालं की लगेचच वडे तयार करायला घेणार आहोत आणि मग भात करून घेणार आहोत. चिकन तयार झालेलं आहे आणि चिकन आम्ही उतरून ठेवलेलं आहे बाजूला आणि आता वडे तयार करायला घेतोय. वडे करायला सुनीता करंजकर यांच्या वहिनी आलेल्या आहेत. त्या अंगणवाडीवर काम करतात. ललिता भोजनी त्यांचं नाव आणि त्या नुकत्याच आलेल्या आहेत आणि लगेचच वडे तयार करायला बसलेले आहेत.
आणि आपला कामाचा वाटा त्याने उचललेला आहे आणि छान असे मस्त त्यांच्या पद्धतीने त्यांनी ते पीठ काढलं होतं वड्याचं आणि आता त्या सुरुवात करतायत. वडा तर छान फुगलेला दिसतोय. जरा वाऱ्यामुळे तेल तापायला जरा उशीर होतोय. आता सुरुवातीला जो एक वडा झाला आहे तो मी आता छान टेस्ट करून बघते. खूप छान मस्त दिसतोय, फुगलेला पण आहे आणि खूप छान टेस्टही आलेले आहे वड्याला. मस्त गरम गरम वडा खायला तर खूप छानच लागतो आणि चुलीवर तळलेला असल्यामुळे तर काय त्या वड्याला खूप छान मस्त टेस्ट आलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त फुगलेत वडे. साधारण 1 किलो वड्याचं पीठ आम्ही भिजवलं होतं आणि त्याच्यामध्ये साधारण 60 वडे होतात. या हिशोबाने ते पीठ भिजवलेलं होतं. आता तेल छान तापलेलं आहे त्याच्यामुळे वडे खूप छान मस्त फुगून येत आहेत. वडे आपले तयार झालेले आहेत. आम्ही लगेचच भातही करून घेतलेला आहे. भातही तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मंडळी, आमचं जेवण तयार झालेलं आहे आणि आता आम्ही मस्तपैकी पंगत लावलेली आहे आणि छान पोटभर आम्ही जेवण घेणार आहोत. तुम्हालाही नक्कीच व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.